सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली। आकर्षक ऑफर्स, पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। दोडामार्ग तालुक्यातील तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेले हे तेरवणमेढ्याचे हे नागनाथ मंदिर आहे। आपण आज या मंदिराकडे आहोत। आपण पाहू शकताय उद्याची होणारी महाशिवरात्र जी आहे ती या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत आणि सकाळी 4 वाजता जी तळी आपण पाहू शकता, ह्या तळीमध्ये मोठ्या प्रमाणात जे भाविक आहे या ठिकाणी हे भाविक मंडळी जे आहे या ठिकाणी स्नान करतात आणि आपलं त्या दिवशी या पवित्र गंगा म्हटली जाते, ह्या पवित्र गंगेमध्ये ते स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर ओल्या अंगावर जाऊन देवाचे दर्शन घेतात। अशा प्रकारे हे तीर्थक्षेत्र म्हणून नागनाथ मंदिर जे आहे ह्या ठिकाणी ओळखले जाते। तशीच ह्या तळीच्या बाजूला एक दुसरी लहान तळी आहे। ह्या तळीमध्ये आपल्या शरीराला कुठलाही आजार असो किंवा अजून काय असो, जे हात पाय कान डोळे नाक माणूस असं म्हटलं जातं, हे पंचधातूचे जे अवयव आहेत हे अवयव या तळीमध्ये टाकले जातात आणि त्या ठिकाणी नवस केला जातो की माझा हा देवा आजार बरा कर, दूर कर, आणि असं म्हणून त्या ठिकाणी जे अवयव दान केले जातात त्या ते पंचधातूचे अवयव त्या ठिकाणी टाकल्यानंतर देवाकडे नवस केल्यानंतर त्या ठिकाणी तो नवस आहे जो पूर्ण होतो आणि आपल्याला त्या माणसाला बरं वाटतं। अशी जी एक ख्याती आहे ही गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा पांडवकालीन जो इतिहास आहे त्यापासून या ठिकाणी हे सर्व ही जी हे अवयव दान केले जातात ते ही ख्याती असलेलं असं हे देवस्थान आहे। आपण पाहू शकताय की कशा प्रकारे या ठिकाणी हे देवस्थानचं नागनाथ मंदिर आहे हे बांधण्यासाठी नवीन या ठिकाणी मंदिर बांधण्याचं काम चालू आहे। आपण पाहू शकताय की कित्येक वर्ष झाली आहेत या मंदिराचं काम मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात या ठिकाणी बांधण्याचं सुरू आहे। इथले देवस्थान कमिटी आहे किंवा इथले स्थानिक गावकरी मंडळी आहे, यांनी असं आवाहन केलं की प्रत्येक भाविक किंवा भक्तगणांनी या ठिकाणी पूर्ण फुलाची पाकळी या मंदिरासाठी दान करावी। जे मंदिराचं काम आहे हे आमचं पूर्ण हो अशी प्रत्येक गावकरी किंवा इथल्या स्थानिक नागरिकांनी आवाहन केलेलं आहे। मग हे तशा प्रकारचं सुसज्ज हॉल वगैरे आम्ही तयार करायचा प्रयत्न करतो आणि होतोय तो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून। आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय, भक्तगणांना म्हणा किंवा तुम्हाला पत्रकार बंधूंना सगळ्यांना, की हे सहकार्यासाठी तुम्ही एक बातमीच्या रूपात किंवा आपल्या ॲडव्हर्टाईजच्या रूपात सर्व सहकार्य आम्हाला करावं हीच मागणी आहे। अजूनही काय इथले गावकरी आहेत, मानकरी आहेत, काय सांगाल? ही मंदिर व्हावं ही प्रत्येक भक्ताची आणि आमच्या गावकऱ्यांची, तिन्ही गावांची आणि सगळ्या प्रत्येक भक्ताची इच्छा होती। तर देवाच्या कृपेने आतापर्यंत एवढं झालेलं आहे। त्याच्या पुढे पण बरंच काम बाकी आहे आणि असं पुढच्या येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत हे भव्य मंदिर होऊन उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणात असंच वर्षानुवर्ष होऊन जाईल हीच आमची आहे। आणि भक्तांना आम्ही आवाहन जसं आमच्या अध्यक्षांनी केलं आहे की त्याच्याबरोबर मी सहमत आहे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने परत एकदा मी आवाहन करतो, एवढी जास्तीत जास्त मदत म्हणण्यापेक्षा ही सहकार्य मिळेल या मंदिरामध्ये अशी आम्ही इच्छा करतो आणि सर्वांचे धन्यवाद।
आपण पाहू शकता, आपण जे नागनाथ मंदिर आहे हा उद्या मोठ्या प्रमाणात ह्या महाशिवरात्रीचा उत्सव आहे, हा उत्सव साजरा होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी इथलं महसूल यंत्रणा म्हणा किंवा पोलीस प्रशासन यांची काल 2 दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक झाली होती आणि पोलीस प्रशासन किंवा होमगार्ड जे आहे ह्या चोख बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकता पोलिसांना किंवा होमगार्ड किंवा महसूल विभागांना बसण्यासाठी या ठिकाणी हा तंबू उभारलेला आहे. या ठिकाणी हे पोलीस यंत्रणा जी आहे ह्या ठिकाणी बसणार आहे आणि इथलं चोख नियोजन किंवा चोख बंदोबस्त या ठिकाणी करणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणती चोरी किंवा असे प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी ही पोलीस यंत्रणा सज्ज होणार आहेत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कोकणसार लाईव्हसाठी लव परब दोडामार्ग.